नमस्कार. मी जयंत मिरवणकर. शुभं करोती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कौरव पांडवांची वंशवेल भाग 7 आज मी घेऊन आलोय. हा या मालिकेतील शेवटचा भाग आहे. हस्तिनापुरामध्ये दुर्योधनादी कौरवांची राजसत्ता आणि इंद्रप्रस्थमध्ये युधिष्ठिरादी पांडवांची राज्यसत्ता अशी विभागणी झाली. पुढे काय झालं हे आज पाहूया. इंद्रप्रस्थमध्ये पांडव ऐश्वर्य संपन्न झाले, लोकप्रिय झाले, त्यांची कीर्ती सर्वदूर झाली. अर्थात या गोष्टीमुळे हस्तिनापुरातील दुर्योधनाचा जळफळाट होऊ लागला. काही करून पांडवांची संपत्ती ऐश्वर्य कसं हडप करता येईल याचा तो विचार करू लागला. यातून दुर्योधनाने आपले मामा शकुनी यांच्या मदतीने एक कटकारस्थान रचले. त्यांनी युधिष्ठिराला दूतासाठी आमंत्रित केले. दूतामध्ये वापरले जाणारे फासे हे शकुनीला वश होते. त्याच्या इच्छे बरहुकूम पडायचे. याचा गैरफायदा दुर्योधनाने घेतला आणि डावामागून डाव दुर्योधन जिंकत गेला. युधिष्ठिर आपली संपत्ती ऐश्वर्य सगळे गमावत राहिला. कफल्लक झाला. लावण्यासारखे असे त्याच्याकडे काहीच राहिले नाही. मग त्याने आपले इतर बंधू पणाला लावले आणि तेही गमावले. इथेही न थांबता त्याने आपली पत्नी द्रौपदी हिला दूतामध्ये लावले आणि तिलाही गमावली. यानंतर भर राज्यसभेमध्ये कुरुवंशाला काळिमा फासणारी अशी घटना घडली. द्रौपदीची वस्त्रहरणाच्या निमित्ताने विटंबना झाली. या प्रसंगी भगवान कृष्णांनी तिची लाज राखली. ही सर्व घटना घडत असताना धृतराष्ट्राला भीती वाटली. त्याला वाटलं द्रौपदी आपल्या पुत्रांना शाप देईल आणि म्हणून घाईगडबडीने त्याने द्रौपदीची आणि इतर पांडवांची दास्यत्वातून मुक्तता केली. अर्थात एवढं सगळं होऊन सुद्धा दूताचा डाव कायमस्वरूपी थांबला नाही. यानंतर शेवटचा पुन्हा एकदा दूताचा डाव मांडला गेला. यामध्ये असं ठरलं होतं की जो कोणी हा डाव हरेल तो 12 वर्ष वनवास आणि त्यापुढे 1 वर्ष अज्ञातवासाची शिक्षा भोगेल. अज्ञातवासात असताना जर ओळखला गेला तर ही 13 वर्षांची शिक्षा पुन्हा एकदा भोगावी लागेल, असं या दूतातील पणाचं स्वरूप होतं. अर्थात हाही डाव युधिष्ठिर हरला आणि राजमाता कुंती, द्रौपदी व पांडवांसह 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षांचा अज्ञातवास भोगायला अरण्यात निघून गेले. 12 वर्षाचा वनवास संपल्यानंतर अज्ञातवासासाठी ते विराट राजाकडे गुप्त रूपामध्ये राहिले. त्यावेळेला युधिष्ठिर, कंक नावाचा ब्राह्मण, अर्जुन बृहन्नडा म्हणजे नृत्य शिक्षक, भीम बल्लव म्हणजे आचारी, नकुल ग्रंथिक या नावाने अश्वशाळेत काम करू लागला, तर सहदेव तंतीपाल म्हणून गोशाळेमध्ये काम करू लागला. द्रौपदी ही राणीची केशभूषा सांभाळणारी मालिनी या नावाने राहिली. पुढं काय झालं, या वर्षामध्ये कौरवांनी पांडवांना सापडवण्याचा खूप प्रयत्न केला. विराटाच्या गायी चोरून नेल्या. त्यावेळेला बृहन्नडाच्या रूपात असलेल्या अर्जुनाने सर्व कौरवांचा पराभव केला आणि गायी सोडवून आणल्या. यानंतर अज्ञातवास संपून
पांडव हस्तिनापुरात दाखल झाले. यानंतर ठरल्याप्रमाणे पुन्हा इंद्रप्रस्थाची राजसत्ता युधिष्ठिराला मिळणे अपेक्षित होते. पण मदांध झालेल्या दुर्योधनाने त्याला साफ नकार दिला. कृष्णाने शिष्टाई करण्याचा प्रयत्न केला, पण यावेळेला दुर्योधन असं म्हणाला की सुईच्या अग्रावर मावेल एवढी सुद्धा भूमी मी तुम्हाला देणार नाही, आणि क्षत्रियाने राज्य भिकेसारखे मागायचे नसते तर ते युद्धात जिंकायचे असते. झाले. अगदी सुरुवातीपासून छल कपट हेवेदावे करत असलेल्या कौरवांकडे पांडव दुर्लक्ष करत होते. त्यांनी लाक्षागृहातील अतिप्रसंग सहन केला. भीमाला मारण्याचा झालेला बालवयातील प्रसंग पचवला. पांडव सहनशील होते, संयमी होती, त्यांच्या अंगी सहिष्णुता होती. पण शेवटी संयमाचा बांध फुटला. युद्ध अटळ झाले. हे युद्ध पांडवांच्या अस्तित्वासाठी आवश्यक होते, धर्माच्या प्रस्थापनेसाठी आवश्यक होते, अधर्म समूळ काढून टाकण्यासाठी आवश्यक होते, आणि शेवटी द्रौपदीच्या अस्मितेसाठी होते. कौरव पांडवांमधील युद्ध कुरुक्षेत्र, जे आज हरियाणामध्ये आहे, या ठिकाणी घडले. या युद्धाची कथा थोडक्यात आपण पाहूया. पण त्याआधी 18 या अंकाचा विलक्षण योगायोग सांगतो. मुळामध्ये महाभारत हा ग्रंथ, ज्याचे 18 अध्याय म्हणायचं नाही, त्याला पर्व असं नाव दिलेलं आहे, म्हणजेच विभाग होतात. युद्धसुद्धा 18 दिवस चालले. युद्धाच्या पूर्वसंध्येला शोकाकुल असलेल्या अर्जुनाला भगवान कृष्णांनी गीतेचा उपदेश केला. याचे सुद्धा अध्याय 18 आहेत. आणि शेवटी या युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने 11 अक्षवेणी आणि पांडवांच्या बाजूने 7 अक्षवेणी, म्हणजे एकूण सैन्य संख्या सुद्धा 18 आहे. 18 अक्षवेणी एवढे सैन्य या युद्धामध्ये सहभागी झाले. 18 अक्षवेणी ही संख्या म्हणजे अंदाजे 40 लाख होते. युद्धाची कथा आता थोडक्यात सांगतो. भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य शंख फुंकला आणि युद्धास प्रारंभ झाला. पांडवांचा दृष्टद्युम्न हा सरसेनापती होता आणि संपूर्ण 18 दिवस त्यानेच हे काम पूर्ण केले. कौरवांच्या बाजूने पितामह भीष्म हे सेनापती झाले. पहिले 10 दिवस भीष्मांच्या नेतृत्वाखाली कौरव पांडव यांच्यातील युद्ध चालू राहिले. यामध्ये पहिल्या 10 दिवसांमध्ये 2 दिवस कौरवांची बाजू वरचढ राहिली आणि उरलेले दिवस पांडवांची बाजू वरचढ राहिली. कौरवांचा जसजसा पराभव होऊ लागला त्यावेळेला दुर्योधन भीष्मांवर चिडला. भीष्म संतप्त झाले. त्या कृष्णाला सुद्धा शस्त्र हातात घ्यायला लावीन अशी शपथ घेतली आणि संपूर्ण शक्तीनिशी वृद्ध असलेले भीष्म पांडवांवर तुटून पडले. भीष्मांनी असे काही घनघोर युद्ध केले की पांडवांना पळताभुई थोडी झाली. अर्जुन सुद्धा भांबावला. 9व्या दिवशी भगवान कृष्णांना काय करावे हे कळेना. त्यांचा सुद्धा संयम सुटला आणि रथाचे एक चाक उचलून ते भीष्मावर धावून गेले. रथातून भीष्म खाली उतरले, कृष्णांना वंदन केले. अर्जुनही तिथे पोचला. त्यांनी कृष्णांना आवरले आणि भीष्माला मारण्यास मी समर्थ आहे असे सांगून कृष्णांना शांत केले. 10व्या दिवशी भगवान कृष्णांना युक्ती सुचली आणि त्यांनी
शिखंडीला पुढे केले. शिखंडीला पाहताच भीष्मांना सारे काही आठवले. मागच्या जन्मातील अंबा भीष्मांचा सूड घेण्यासाठी या जन्मामध्ये शिखंडीनी आणि मग लिंग पालट करून शिखंडीच्या रूपाने भीष्मांच्या पुढे उभे ठाकली होती. शिखंडी दिसायला नर असला तरी आधीची अंबा सूड घेण्यासाठी या जन्मात शिखंडी होऊन आलेली असते आणि यामुळे भीष्म ती नारी आहे, ती अंबा आहे या भावनेने तिच्यावर बाण सोडू शकत नाही. भीष्म जागच्या जागी स्तब्ध होतात आणि याचा फायदा घेऊन शिखंडीच्या आडून लपलेला अर्जुन भीष्मांवर बाणांचा वर्षाव करतो. क्षणभरात भीष्मांचं सर्वांग बाणांनी व्यापलं जातं. असंख्य बाण भीष्मांच्या सर्वांगात घुसतात आणि भीष्म जमिनीवर कोसळतात. जमिनीवर कोसळताना त्यांची पाठ जमिनीला लागत नाही, कारण घुसलेल्या बाणांमुळे शरीर वरच्यावर तोलले जाते. भीष्म शरशय्येवर पडतात, पण हस्तिनापूरच्या सिंहासनावर या युद्धातील विजयी राजा बसेपर्यंत त्यांना मरणे शक्य नसते. तसे त्यांनी आपल्या पित्याला शंतनू राजाला वचन दिलेले असते. भीष्म इच्छामरणी असतात. असंख्य वेदना सहन करत संपूर्ण युद्ध संपेपर्यंत ते तसेच जिवंत राहतात. भीष्म पडतात तो 10वा दिवस असतो. यानंतर कौरवांच्या बाजूने गुरु द्रोणाचार्य हे सेनापती होतात. द्रोणाचार्य हे व्यूहरचनेमध्ये अत्यंत वाकबगार असतात. ते एके दिवशी चक्रव्यूहाची रचना करतात. अर्जुन युद्धामध्ये दुसरीकडे खोल आतमध्ये गुंतलेला असतो. त्याला चक्रव्यूहाच्या बाजूला येता येत नाही. अखेर युधिष्ठिर वीर अभिमन्यूला अर्जुनाच्या पुत्राला चक्रव्यूहाचा भेद करण्यास सांगतो. अर्जुन आणि सुभद्रेचा पुत्र, उत्तरेचा पती वीर अभिमन्यू याने चक्रव्यूहाची माहिती आईच्या गर्भात असतानाच घेतलेली असते. पण आई झोपी गेलेली असल्यामुळे चक्रव्यूह भेदून बाहेर येणे त्याला माहीत नसते. असे असताना सुद्धा आपल्या काकाची आज्ञा शिरसावंद्य मानून तो चक्रव्यूहामध्ये लीलया आत घुसतो. अनेक वीरांना तो मारून चक्रव्यूहामध्ये आतात जातो, पण चक्रव्यूहातून बाहेर पडणं त्याला शक्य होत नाही. आणि अशा वेळेला कौरवांच्या बाजूने जयद्रथ, कर्ण आणि इतर असे एकूण 6 जण त्याला घेरतात आणि या वेळेला थकलेल्या अभिमन्यूला दुःशासनाचा मुलगा गदा प्रहार करून पाडतो. अशा वेळेला जयद्रथ त्या अभिमन्यूच्या पडलेल्या देहाची विटंबना करतो. यानंतर अर्जुनाला ही बातमी समजते आणि दुसऱ्या दिवशीचा सूर्यास्त होण्यापूर्वी मी जयद्रथाला मारीन अथवा अग्निकाष्ट भक्षण करीन अशी अर्जुन प्रतिज्ञा करतो. दुसऱ्या दिवशी जयद्रथ आतमध्ये लपून बसतो. हा जर सूर्यास्तापर्यंत सापडला नाही तर अर्जुन अग्निकाष्ट भक्षण करेल हे कृष्णाला माहिती असतं आणि म्हणून कृष्ण सूर्यास्ताच्या आधीच स्वतःचे सुदर्शन चक्र सूर्याभोवती सोडून अंधार निर्माण करतात. रात्र झाली, सूर्यास्त झाला अशा कल्पनेने जयद्रथ बाहेर पडतो. जयद्रथ समोर येताच भगवान कृष्ण सुदर्शन चक्र बाजूला करतात आणि अर्जुनाला दाखवतात हाच तो जयद्रथ. अर्जुन जयद्रथाचा वध करतात. या ठिकाणी ही घटना ग्रहण काळात घडली असे आजकालचे तज्ज्ञ सांगतात. हा युद्धाचा 14वा दिवस असतो.
याच दिवशी पांडवांच्या बाजूने घटोत्कच असा काही युद्ध करतो की त्यामुळं कौरवांचं मोठं नुकसान होतं. घटोत्कचाला कसा आटपावा हे कौरवांना कळेनासं होतं. सरते शेवटी कर्णाला त्याने अर्जुनासाठी राखून ठेवलेली वासवी विद्या ही घटोत्कचावर वापरावी लागते. घटोत्कच मरतो, पण यामध्ये अर्जुन सुरक्षित होतो. युद्धामध्ये कौरवांचे सेनापती द्रोणाचार्य यांना पाडायचे असेल तर त्यांचे मनोबल तोडणे अत्यंत आवश्यक आहे हे भगवान कृष्णांच्या लक्षात येते. ते एक युक्ती करतात. युद्धाच्या 15व्या दिवशी युद्ध चालू असताना एक अश्वत्थामा नावाचा हत्ती मरतो. या वेळेला भगवान कृष्ण युधिष्ठिराला असं सांगतात की तू द्रोणाचार्यांच्या समोर जाऊन मी सांगतो तसे म्हण. युधिष्ठिर काहीशा नाईलाजाने पण कृष्णांची आज्ञा असे समजून द्रोणाचार्यांसमोर जातो आणि उच्चारतो अश्वत्थामा मृतः, म्हणजे अश्वत्थामा मेला. आणि पुढील वाक्य कृष्णांच्या सूचनेप्रमाणे दबक्या आणि काहीशा हलक्या आवाजात उच्चारतो नरो वा कुंजरो वा, म्हणजे हत्ती मेला का माणूस मेला माहीत नाही. हे पुढील वाक्य युधिष्ठिर उच्चारत असताना आजूबाजूला वाजणाऱ्या रणवाद्यांच्या हलकल्लोळात ते वाक्य द्रोणाचार्यांना ऐकूच जात नाही. द्रोणाचार्य फक्त पहिले वाक्य ऐकतात अश्वत्थामा मृतः. आपला मुलगा मेला असे वाटून द्रोणाचार्य दुःखी होतात. त्यांच्या डोळ्यातून अश्रुपात होतो. काही क्षण त्यांना लढणे शक्य होत नाही. आणि नेमका याच गोष्टींचा फायदा पांडवांच्या बाजूचा सेनापती दृष्टद्युम्न घेतो आणि द्रोणाचार्यांवर बाणांचा वर्षाव करतो. द्रोणाचार्य 15व्या दिवशी पडतात. यानंतर कौरवांचा सेनापती म्हणून कर्णाला नेमले जाते. 15व्या दिवशीची रात्र, या रात्री पांडवांची माता कुंती कर्णाला येऊन भेटते. कर्णाला कुंती सारं सारं सांगते. तूच माझा ज्येष्ठ सुपुत्र आहेस आणि तू माझ्या विनंतीवरून पांडवांच्या बाजूने युद्धात सहभागी हो असे विनवते. पण कर्ण शब्दांचा पक्का असतो. तो कुंतीला सांगतो की मी दुर्योधनाचा घात करू शकत नाही, पण हे माते मी तुला एक वचन देतो की अर्जुन सोडून मी तुझ्या दुसऱ्या कोणत्याही पुत्रास मारणार नाही. युद्धाच्या 16व्या दिवशी कर्ण हा कौरवांचा सेनापती होतो. कर्ण प्रचंड पराक्रम करतो. पांडवांचे खूप नुकसान करतो. या 16व्या दिवशीच भीम दुःशासनाला मारतो. त्याची छाती फोडून त्याचे रक्त प्राशन करतो आणि काही रक्त घेऊन द्रौपदीने मोकळे सोडलेले केस त्या रक्ताने माखून बांधतो आणि द्रौपदी वस्त्रहरणानंतर स्वतः घेतलेली प्रतिज्ञा पूर्ण करतो. मी पहिल्या 16 दिवसांपर्यंतचे महत्त्वाच्या घटना, महत्त्वाची युद्धप्रसंग सांगतोय, पण एक लक्षात घ्या 40 लाख सैन्य लढतंय आणि ह्याच्यामधनं आत्ता 16व्या दिवसापर्यंत लक्षावधी सैन्य मारलं गेलेलं आहे. यामध्ये कौरव पांडवांचे अनेक मुलगे पुत्र मारले गेलेले आहेत. कौरवांपैकी सुद्धा अनेक कौरव मारले गेलेले आहेत. इतर देशोदेशींचे राजे मारले गेलेले आहेत. म्हणजे युद्ध जसं पुढं सरकतंय तसं हे तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे की आज 16वा दिवस आता इथे युद्धाचा संपतोय असं मी सांगतोय. इथपर्यंत साधारणपणे
एकूण सैन्यापैकी 60% सैन्य हे जवळपास मारलं गेलेलं आहे. आता युद्धाचा 17वा दिवस. 17व्या दिवशी कर्ण मोठा पराक्रम करतो. सुरुवातीलाच तो युधिष्ठिर, नकुल आणि सहदेव यांचा पराभव करतो, पण कुंतीला दिलेल्या वचनामुळे त्यांना जीवदान देतो. कर्ण यानंतर अनेक पांडवांच्या बाजूच्या रणवीरांना कंठस्नान घालतो. लक्षात ठेवा, 16व्या आणि 17व्या दिवशी कर्ण सेनापती असताना पांडवांचं सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे. पांडवांच्या बाजूचं मोठं सैन्य हे कर्णाने मारलेलं आहे. यानंतर इतिहास प्रसिद्ध कर्ण आणि अर्जुन यांच्यातील घनघोर युद्ध सुरू होतं. भूतलावरील सर्वोत्तम असे दोन योद्धे एकमेकांशी भिडतात. कर्णाचं सारथ्य शल्य तर अर्जुनाचं सारथ्य कृष्ण करत असतात. शस्त्र अस्त्र यामध्ये कर्ण आणि अर्जुन तुल्यबळ असतात. ते लढतातही पूर्ण त्वेषाने, चित्त्याच्या चपळाईने आणि सिंहाच्या आक्रमकतेने. एकमेकांवर वेगवेगळ्या पद्धतीने हल्ले करतात, प्रतिहल्ले करतात, हल्ले थोपवतात. कोणीच हरेल असं वाटत नसतं, पण त्याच वेळेला कर्णाचं कमनशीब आड येतं. आधीच्या काळात परशुरामांनी दिलेला आणि ब्राह्मणांनी दिलेला शाप खरे होतात. आयत्या वेळेला कर्णाला परशुरामांकडे घेतलेली अस्त्रविद्या उपयोगी पडत नाही आणि कर्णाच्या रथाचे चाक चिखलामध्ये रुतते. कर्ण आपली शस्त्रे रथात ठेवून खाली उतरतो, चाक बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि याच वेळेला कृष्णांच्या आज्ञेवरून अर्जुन कर्णावर बाण टाकतो आणि कर्ण गतप्राण होतो. कर्णाचा हा असा मृत्यू अर्जुनासाठी भूषणावह नसला तरी युद्धामध्ये विजय मिळवण्याच्या दृष्टीने आवश्यक होता. 17व्या दिवशी कर्णाचा मृत्यू होतो. इथपर्यंत साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की दोन्ही बाजूंचं 85 ते 90% सैन्य हे मारलं गेलेलं आहे. आता युद्धाचा शेवटचा म्हणजे 18वा दिवस. या दिवशी कौरवांच्या बाजूने शल्य हा सेनापती होतो. या शल्याचा युधिष्ठिर वध करतो. कौरवांचा मामा शकुनी याला सहदेवाच्या हातून वीरगती प्राप्त होते. यानंतर भीम आणि दुर्योधन यांच्यामध्ये गदायुद्ध होते. हे दोघं बलरामांचे पट्टशिष्य. एकमेकांशी तुल्यबळ असलेल्या या योद्ध्यांमध्ये अत्यंत भीषण असे गदायुद्ध होते. शेवटी भीम दुर्योधनाच्या मांडीवर गदेचा तडाखा मारतो आणि दुर्योधनाची मांडी विद्ध करून टाकतो. दुर्योधन आसन्न मरण अवस्थेमध्ये जमिनीवर कोसळतो. पुढे आसन्न मरण अवस्थेत पडलेल्या दुर्योधनाला भेटायला अश्वत्थामा, कृपाचार्य आणि कृतवर्मा येतात. या वेळेला अश्वत्थाम्याला शेवटपर्यंत लढण्याचे दुर्योधन सांगतो आणि त्याला सेनापती बनवतो. पुढे काय होते? 18व्या दिवशीच्या युद्ध समाप्तीनंतर रात्रीच्या वेळी अश्वत्थामा, कृपाचार्य आणि कृतवर्मा एक अत्यंत निंदनीय असे कृत्य करतात. ते रात्रीच्या अंधारात पांडवांच्या छावणीवर हल्ला करतात. निद्रेच्या अधीन असलेल्या पांडव योद्ध्यांना ठार मारतात. पांडवांचा सेनापती दृष्टद्युम्न याला सुद्धा या छावणीमध्ये मारलं जातं.
पुढं अश्वत्थामा एका कोपऱ्यामध्ये झोपलेल्या 5 उपपांडवांना म्हणजे द्रौपदीच्या पुत्रांना ठार मारतो आणि त्यांची शिरे कापून दुर्योधनाला आणून दाखवतो. अश्वत्थाम्याचा असा समज झालेला असतो की आपण पांडवांनाच मारलं, पण दुर्योधन मरणाच्या समीप पोचलेला असून सुद्धा हे पटकन ओळखतो की हे पांडव नाहीत, तर हे पांडवांचे पुत्र आहेत. हे समजल्यानंतर अश्वत्थामा भयभीत होतो. त्याला पुढं काय होणार हे लक्षात येतं. दुसऱ्या दिवशी पांडव छावणीत येऊन बघतात तेव्हा झालेला सगळा हाहाकार त्यांच्या लक्षात येतो आणि हे कृत्य कुणी केले असावे हा विचार करताना त्यांना अश्वत्थाम्याचेच हे कृत्य असले पाहिजे हे लक्षात येतं. अर्जुन अश्वत्थाम्याचा पाठलाग करतो. यावेळी अश्वत्थामा अर्जुनावर ब्रह्मास्त्राचा प्रयोग करतो. नाईलाजाने अर्जुनालाही अश्वत्थाम्यावर ब्रह्मास्त्राचा प्रयोग करावा लागतो. पुढं ऋषींच्या विनवणीवरून अर्जुन ही दोन्ही अस्त्रे मागं घेतो, शांत करतो. यानंतर अश्वत्थाम्याला बांधून फरफटत ओढत छावणीमध्ये आणलं जातं आणि द्रौपदीच्या पायापाशी झोपवलं जातं. यापुढं काय होतं? द्रौपदी अशा परिस्थितीतील त्या अश्वत्थाम्याला पाहते आणि अर्जुनाला सांगते, याला मारू नका. पुत्रवियोगाचं जे दुःख मी भोगलं ते याच्या आईला म्हणजे कृपीला भोगायला लावू नका. तो गुरुपुत्र आहे, ब्राह्मणपुत्र आहे, त्याची हिंसा करू नका. यानंतर अर्जुन अश्वत्थाम्याच्या डोक्यावर असलेला दिव्यमणी तलवारीने केसासकट उचकटून काढतो. अश्वत्थाम्याला जखम होते, त्यातून भळभळा रक्त वाहू लागते आणि अशा अवस्थेत पांडव अश्वत्थाम्याला तिथून हाकलून देतात. कौरव पांडवांमधील हे भीषण युद्ध संपते त्यावेळेला त्या दोन्ही बाजूंचे केवळ 12 योद्धे जिवंत असतात. पांडवांच्या बाजूंचे 5 पांडव, कृष्ण, सात्यकी, युयुत्सु आणि ऋषकेतू, आणि कौरवांच्या बाजूचे अश्वत्थामा, कृपाचार्य आणि कृतवर्मा असे जिवंत राहतात. पुढे युधिष्ठिराला राज्याभिषेक केला जातो आणि हस्तिनापूरचा तो राजा होतो. कृष्ण त्याच्याकडून 3 अश्वमेध यज्ञ करून घेतात. हे सर्व आटोपून कृष्ण द्वारकेस जाण्यास निघतात. एवढ्यात इकडे काय होते? अश्वत्थामा उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्राचा पुन्हा एकदा प्रयोग करतो. संपूर्ण पांडवकुळ निर्वंश व्हावे या हेतूने हे अघोरी कृत्य अश्वत्थाम्याने केलेले असते. आपल्या दिशेने एक तप्त लोह बाण येत असल्याचे उत्तरेला जाणवते. तिच्या पोटाचा दाह होऊ लागतो. ती भगवान कृष्णांचा धावा करते. कृष्ण वेळेस तिथे येऊन पोचतात आणि आपल्या सुदर्शन चक्राच्या मदतीने ते ब्रह्मास्त्र शमवतात, थोपवतात. उत्तरेच्या गर्भाचं कृष्णामुळे रक्षण होतं. जन्माला येण्यापूर्वीच काळाच्या परीक्षेला उतरलेला अशा अर्थाने, तसंच कृष्णांनी रक्षण केलेला अशाही अर्थाने त्या बाळाचं नाव परीक्षिती ठेवलं जातं. यापुढं भगवान कृष्ण द्वारकेस निघून जातात. इकडं धृतराष्ट्र, विदूर, गांधारी आणि कुंती वानप्रस्थाश्रमी
निघून जातात आणि पुढं एका वणव्यामध्ये स्वतःचा देह त्यागतात. पलीकडे द्वारिकेला मोठी यादवी होते. सर्व यादवांचा नाश होतो. शेवटी भगवान कृष्ण निजधामाला निघून जातात. ही बातमी हस्तिनापुरी पोचल्यानंतर युधिष्ठिर मोठा झालेल्या परीक्षिताला सिंहासनावर बसवतात आणि भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि द्रौपदी यांच्यासह हिमालयामध्ये अध्यात्मासाठी निघून जातात. तिथूनच पुढे पांडवांचे आणि द्रौपदीचे स्वर्गारोहण होते. हस्तिनापुरी परीक्षिती हा राजा होतो. आचरण संपन्न, बलवान, प्रजेच्या हितासाठी दक्ष असलेला परीक्षिती राजा लोकप्रिय होतो. तो दिग्विजय करतो, अपार संपत्ती प्राप्त करतो. पुढं काय होतं तर कलियुगाचा प्रारंभ झालेला असतो आणि कली परीक्षिताच्या राज्यामध्ये प्रवेश करतो. ही बातमी परीक्षिताला समजल्यानंतर कलीचा बिमोड करण्यासाठी परीक्षिती धनुष्यबाण घेऊन बाहेर पडतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भोळ्या भाबड्या, प्रामाणिक, सज्जन, निष्पाप प्रजेला कलीची बाधा होऊ नये ही परीक्षिताची प्रामाणिक इच्छा असते. कारण कली म्हणजे खोटेपणा, कली म्हणजे कपट, कली म्हणजे माया, कली म्हणजे अनाचार, कली म्हणजे स्वैराचार, भ्रष्टाचार, लंपटपणा, हे सर्व दुर्गुण आपल्या प्रजेमध्ये येऊ नये म्हणून परीक्षिती कलीला शोधून काढतो आणि त्याच्यावर बाण मारणार एवढ्यात काय होतं तर तो कली परीक्षिताला शरण येतो. परीक्षिताकडे अभय मागतो. परीक्षित त्याला आपल्या राज्यातून निघून जा असे सांगतो. यावर कली त्याच्याकडं काही मोजक्या जागा आश्रयासाठी मागतो. परीक्षिती त्याला काही जागा देऊ करतो. त्या कोणत्या? या रूपकात्मक अर्थाने घ्या. परीक्षिती कलीला जुगार, मद्य म्हणजे दारू, वेश्या, हिंसा आणि सुवर्ण या जागा देतो. कली परीक्षिताला वचन देतो की या जागा सोडून मी बाकीच्या तुझ्या निरपराध लोकांना बाधा करणार नाही. पुढं काय होतं? एके दिवशी परीक्षिती अरण्यामध्ये शिकारीला गेलेला असतो. त्यावेळेला तहान लागली म्हणून तो एका आश्रमांपाशी जातो. या आश्रमामध्ये शमिक नावाचे ऋषी ध्यानस्थ बसलेले असतात. परीक्षिती ऋषींपाशी जातो, त्यांना नमस्कार करतो आणि पाण्याची याचना करतो. ध्यानस्थ असलेल्या मुलींना हे समजतच नाही. परीक्षिती पुन्हा एकदा पाणी मागतो. ध्यानमग्न असलेल्या ऋषींना हे समजत नाही. याच वेळेला डोक्यावरील सुवर्णाच्या मुकुटातून कली परीक्षिताच्या मेंदूमध्ये प्रवेश करतो आणि परीक्षिताचे विचार पालटतात. त्याला राग येतो. त्याच्या मनात असं येतं की या ऋषींनी माझा अपमान केला आहे. मी एवढा मोठा राजा आणि हा ऋषी ध्यानाचे ढोंग करीत बसला आहे. परीक्षिती काय करतो तर तिकडे बाजूला एक साप मरून पडलेला असतो. तो उचलतो आणि शमिक ऋषींच्या गळ्यात टाकतो आणि निघून जातो. पुढे काय होतं? त्या शमिक ऋषींचा एक मुलगा शृंगी हा आश्रमात येतो
आपल्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला साप कुणीतरी टाकलेला पाहतो आणि संतप्त होतो आणि शाप देतो. शृंगी काय शाप देतो की ज्या कोणी माझ्या वडिलांच्या गळ्यात हा साप टाकला आहे त्याला आजपासून 7वा दिवस संपण्याच्या आत सर्पदंशाने मृत्यू होईल. पुढे ही बातमी परीक्षिताला समजते. परीक्षित अत्यंत दुःखी होतो, अस्वस्थ होतो. त्याला काय करावे हे कळेनासे होते. त्याला मृत्यूचे भय वाटू लागते. अशा वेळेला त्याला शुकमुनी येऊन भेटतात आणि भागवत कथन करतात. संपूर्ण भागवताचे कथन करत असताना परीक्षिती त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नांना शुकमुनींनी दिलेल्या उत्तरातून हळूहळू परीक्षितीचे समाधान होत जाते. तो मोह माया या पाशातून मुक्त होतो. त्याचे मृत्यूचे भय नाहीसे होते आणि 7व्या दिवशी शुकमुनींचे तो पूजन करतो आणि मृत्यूसाठी सिद्ध होतो. या वेळेला तक्षक नावाचा सर्प त्या ठिकाणी येतो आणि परीक्षिताला दंश करतो. त्या क्षणी परीक्षिताचे सर्वांग भस्मसात होते. पुढं काय होतं? परीक्षिताचा मुलगा जन्मेजय, लक्षात घ्या हा जन्मेजय म्हणजे कोण झाला तर हा अर्जुनाचा पणतू झाला. कारण अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, त्याचा मुलगा परीक्षिती म्हणजे परीक्षिती नातू झाला आणि नातवाचा मुलगा जन्मेजय म्हणजे पणतू झाला. तर हा जन्मेजय अत्यंत संतप्त होतो आणि तो सर्पयज्ञ आरंभतो. यज्ञकुंडामध्ये तो एकेका सर्पाला आवाहन करतो आणि वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या प्रकारचे सर्प यज्ञकुंडात येऊन पडू लागतात. अशा रीतीने भूतलावरचे सर्व सर्प पटापटा यज्ञकुंडामध्ये पडू लागतात आणि जळून नष्ट होऊ लागतात. हा सगळा प्रकार पाहून तक्षक भयभीत होतो आणि तो काय करतो तो स्वर्गात जाऊन इंद्रापाशी लपतो. इंद्राकडे अभय मागतो. इंद्र त्याला आपल्या वस्त्रांमध्ये लपवून ठेवतो. बराच वेळ होतो पण यज्ञकुंडामध्ये तक्षक येऊन का पडत नाही हा विचार जेव्हा जन्मेजय करतो त्यावेळेला त्याला ऋषीगण सांगतात की तक्षक हा इंद्रापाशी जाऊन लपलेला आहे. मग अशा वेळेला ब्राह्मण एक दिव्य मंत्र उच्चारतात आणि इंद्रासह तक्षकाला आवाहन करतात. इंद्रासह तक्षक यज्ञकुंडाच्या दिशेने खेचला जाऊ लागतो. ते दोघं यज्ञकुंडात पडणार तेवढ्यात काय होतं त्या ठिकाणी अंगिरस ऋषींचे पुत्र बृहस्पती हे आपल्या तपस सामर्थ्याने इंद्र आणि तक्षकाला आकाशातच ठेवतात आणि इकडे जन्मेजयाला समजावून सांगतात. हे जन्मेजया, प्रत्येकाचा जन्म आणि मृत्यू हा त्याचे त्याचे प्रारब्ध असतो. त्याच्या पूर्वकर्माप्रमाणे या जन्मात त्याच्या वाट्याला येणारी सुखदुःखे भोगतो आणि शेवटी मृत्यू पावतो. हे जन्मेजया, ज्या तक्षकाला मारण्यासाठी तो हा हट्ट चालवला आहेस तो तक्षक अमर आहे, कारण त्याने अमृतप्राशन केलेले आहे आणि तू उगाचच संपूर्ण सर्पवंशांचा विध्वंस करतोयस. हे पापकर्म आहे. याची जाणीव होताच जन्मेजय सर्पयज्ञ थांबवतो. पुढे हा जन्मेजय हस्तिनापूरचा राजा होतो. एकदा आपले वाडवडील कोण असा प्रश्न तो वैशंपायनांना विचारतो आणि
व्यासांचे सत्शिष्य वैशंपायन हे जन्मेजयाला संपूर्ण कुरुवंश समजावून सांगतात. पुढे हा राजा जन्मेजय अनेक वर्ष राज्य करतो, आपल्या प्रजेला सुखी, समाधानी, आनंदी करतो, अशी ही कथा आहे. मित्रांनो, भाग 1 पासून भाग 7 पर्यंत कौरव पांडवांची वंशवेल ही मालिका आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. एकूण 7 भागांमध्ये विभागलेल्या या मालिकेमध्ये कौरव पांडवांच्या आधीच्या 3 पिढ्या, कौरव पांडव आणि पुढील 3 पिढ्या म्हणजेच अर्जुनाच्या पणतूपर्यंतचा संपूर्ण इतिहास मी यथाशक्ती सांगण्याचा प्रयत्न केला. हा गौरवशाली इतिहास तुम्हाला निश्चितच आवडला असेल. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबण्यास अजिबात विसरू नका. धन्यवाद.